आपणास मधुमेह झालाय, दररोज खूप गोळ्या खाऊनही साखर नियंत्रणात येत नाहीये, तर मग आता चिंताच सोडा. डॉक्टर साळुंकेच डायबिटीज अँड न्यूट्रिशन क्लिनिक मध्ये सर्व प्रकारच्या मधुमेहाच्या अवस्थांवर उपचार. यामध्ये मधुमेह चिकित्सा व आहार व्यवस्थापन यावर संशोधन करून आधुनिक शास्त्र व आयुर्वेदाची सांगड घालून एक प्रभावी औषधी चिकित्सा विकसित केली. आपल्या प्रभावी औषधी चिकित्सा व आहार नियोजन यामुळे डायबिटीजच्या रुग्णांची साखर नियंत्रणात येतेच, शिवाय इन्सुलिनची मात्राही कमी होते. जे प्री डायबिटिक व नुकतेच मधुमेहाचे निदान झालेले रुग्ण पूर्णतः बरे होतात. तसेच मधुमेहातून इतर गुंतागुंतीचे होणारे आजार, उदाहरणार्थ हृदयरोग, हाय ब्लड प्रेशर, डोळ्यांचे आजार, किडनीचे विकार, मेंदूचे आजार, त्वचेचे आजार, लैंगिक समस्या इत्यादीही थांबतात. पुणे पदवीधरांसाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करण्यासाठी प्रयत्न सुरू करणार असल्याचे पुणे पदवीधरचे आमदार अरुणअण्णा लाड म्हणाले. आमदार अरुणअण्णा लाड म्हणाले की राज्यातील पदवीधर मतदारांनी मला आमदारकीची संधी देत पुणे मतदारसंघातून भाजपला हद्दपार केले. पदवीधरांसाठी आगामी काळात राज्य सरकारच्या माध्यमातून स्वतंत्र महामंडळ स्थापन करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू करणार असून तशी मागणी केली असल्याची माहिती आमदार अरुणअण्णा लाड यांनी दिली. आपण उपमुख्यमंत्री अजित पवार यांची 2 दिवसांपूर्वी भेट घेऊन पदवीधरांच्या प्रश्नांवर चर्चा केली. महामंडळाच्या माध्यमातून पदवीधरांचे सर्वच प्रश्न सोडवले जातील असेही त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. नुकत्याच झालेल्या निवडणुकीत माझ्यावर पदवीधर मतदारांनी जो विश्वास दाखवून मला काम करण्याची संधी दिली त्या विश्वासास पात्र राहून पदवीधरांचे प्रश्न सोडवण्यासाठी अहोरात्र काम करणार असल्याचेही त्यांनी सांगितले. ज्यांनी या मतदारसंघाचे 12 वर्ष प्रतिनिधित्व केलं त्यांनी त्यांच्या कार्यकाळात एकदाही पदवीधर हा शब्द उच्चारला नाही. देशात राज्यात सत्ता असतानाही त्यांनी सुशिक्षित तरुणांसाठी काहीच केले नसल्याने मला या निवडणुकीत यश मिळाल्याचेही लाड यांनी यावेळी सांगितले. महाविकास आघाडीने एकत्रित येऊन काम केल्याचा मोठा फायदा झाला आणि आगामी काळातही महाविकास आघाडी कायम राहील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. माझ्या मोबाईलवर सुमारे 15,000 पदवीधरांनी त्यांचे प्रश्न मांडले असून त्याचा अभ्यास करून त्यावर मार्ग काढणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केले. आज आपल्या देशामध्ये 30 कोटी युवक 18 ते 35 वयोगटातले हाताला काम लागतायत आणि त्यात कोट्यवधी पदवीधर आहेत. पण पदवीधरांच्यासाठी त्यांच्या समस्यासाठी त्यांच्या समस्या सोडवून घेण्यासाठी किंवा मुजवून घेण्यासाठी आजपर्यंत कुठल्याही पक्षानं कुठल्याही नेत्यानं आणि पदवीधरांच्या निवडून गेलेल्या त्या जे लोकप्रतिनिधींचा इकडं कधी लक्ष दिलं नाही, त्यांच्या समस्या समजून घेतल्या नाही. आता पदवीधर हा शब्द सुद्धा तोंडात काढलेला नाही. आज ह्या पदवीच्या समस्या इतक्या मोठ्या वाढले आणि मागं कुणीच काही केलं नाही, त्यामुळे आता जे आहे इलेक्शनमध्ये मला मोठ्या संख्येनं स्वतःच उभा आहे निवडणुकीला अशा पद्धतीनं मतदान दिलं आणि 50,000 मतदेकांना मला निवडून दिलेले आहे. त्यामुळं त्यांच्या समस्या आज इतक्या मोठ्या संख्येनं सांगायला येतात आणि इम्प्लॉयमेंटेशन जी शासकीय ऑफिसेस आहेत त्याच्यामुळे ह्या समस्या काही सोडवल्या जात नाही आणि तिथं कोण जाते नाही, त्यांच्यावर कोण लक्ष देत नाही, त्यांना कोण शासन डिमांड देत नाही, कोण नेते डिमांड देत नाही आणि तिथून समस्या सोडवण्यासाठी काही उपाय योजना जाहीर होत नाही, त्यामुळे तिकडे लोक जात नाहीत. आता ह्या निमित्तानं या पदवीधरांच्या राज्यात मतदारसंघाच्या शिक्षक असू द्या की सगळ्यांच्या निमित्तानं इतक्या मोठ्या समस्या आहेत, ह्या समस्या कुणी वैयक्तिक कुणी सोडवू शकत नाही. तर आमच्याकडं आम्ही निवडून जाहीरनामा दिला होता की ह्या समस्या सोडवण्यासाठी एक महामंडळ स्थापावं आणि त्या महामंडळाकडून ह्या समस्या सगळ्या व्हावा, सगळ्या समजून घ्यावा, सगळ्या त्याचा अभ्यास व्हावा आणि अभ्यास होऊन अभ्यासपणानं त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी शासकीय पातळीवर त्यांचं नियोजन व्हावं, त्यासाठी महामंडळ आवश्यक आहे आणि महामंडळाकडून ह्या समस्या सोडवण्याच्या दृष्टीनं हालचाली पूर्ण व्हाव्यात. का आज लोकांचा जे एम्प्लॉयमेंटचं जे विश्वास नाही त्यांच्याकडे काही होऊ शकत नाही आणि समस्या कोण सोडवायचा, महामंडळ स्थापन झाल्यानंतर समस्या निदान आपल्या गती येईल समस्या सोडवायला अशी सगळ्यांची भावना आहे. त्याप्रमाणे आम्ही निवडणूक जाहीरनामा सोडा जे महामंडळ स्थापनेचा दिलेला आहे आणि आम्ही आज शासनाच्या मागायला लागलो आहे की बाबा आपण सांगितल्याप्रमाणे लोकांच्या मागणीप्रमाणे आणि पदवीधरांच्या मागणीप्रमाणे इथं महामंडळ व्हावं आणि महामंडळाकडून त्यांच्या समस्या समजावून घेऊन त्याच्यावर कसा उपाय काढायचा ते बघावं आणि त्यासाठी कमिटी असावी आणि त्यात संबंध शासन महाविकास आघाडीच्या सगळ्या नेतेमंडळी मुख्यमंत्री या सगळ्यांनी तिकडे लक्ष द्यावं आणि महामंडळ स्थापून इथून पुढे कसे प्रश्न सुटतील पदवीधरांचे ग्रॅज्युएट लोकांचे अशाकडून त्यांच्याकडून समस्या सोडवण्यासाठी सगळ्यांची अपेक्षा आहेत आणि अशा दृष्टीनं त्यांच्याकडून कार्यक्रम व्हायची आहे मागणी केलेली आहे आणि सतत त्याचा पाठपुरावा चालू आहे. सचिन लडगे, 7 स्टार न्यूज, कुंडल.